मंगलम. जय श्रीराम. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्त मठांतू चलतशा सार्ध पंचशतमानोत्सवाच्या या सुसंदर्भारी हंगा मस्त एक सिस्टमॅटिक जाऊन व्यवस्था केलेला असा. आज आम्ही पावलीन ती गण्य व्यक्तील कतिरी VIP च्या एक जेवणाची व्यवस्था. प्रकाश भट माम नमस्ते. कशी हंगा एक व्यवस्था केला आणि कशी जन कशी हंग फ्लो असतं, तुम्ही कशी सिस्टमॅटिक जाऊन व्यवस्था करता साची? नमस्कार. म्हगेल नाव प्रकाश भट. हे पुरा आमगेल बॉम्बे वडाळा टीम पुरा आमगेल पूरा मेंबर्स पुरा वडाळ्याच्यान आमकां स्वाम्यान फर्स्ट डेच्यान VIP सेक्शन आमकां हँडल करचे दिल्या. आम्ही सकाळी हांगा एक 7:30 घंट्याच्यान ब्रेकफास्ट स्टार्ट करताची. 7:30 टू अबाउट 11-11:30 पर्यंत ब्रेकफास्ट उरता. ताजे नंतर 12 घंट्यारी आम्ही जेवणा स्टार्ट करताची. जेवण झाल्यानंतर एक 3.5-4 घंट्यानंतर आम्ही हांगा हायटी स्टार्ट करताची पुरा आईल लोक VIP लोकांका. आणि 8 घंट्या परत डिनर. म्हणजे आमगेले फुल फ्लो 4 टायमाच 2 मील आणि एक ब्रेकफास्ट आणि हायटी आम्ही पुरा आईल हांगा कितले VIP अदर दॅन VIP जर जे रेग्युलर आमगेले मेंबर्स आसाची तांकां वरकी आम्ही हांगा आईल नंतर पुरा लोकांक सर्व करून पुरा लोकांक संतुष्ट करून आम्ही हांगच्यान पेटत जायचे. आमकां स्वाम्यान एक स्पेशल जबाबदारी दिल्या. ते हांव आणि आमगेली पुरा मुंबईची टीम आम्ही येथोचे आम्ही करते आसाची. हंगात कितली सिस्टमॅटिक आस की म्हळ्यार पुरा VIPs अप्रिशिएट करता साठी. हांगा आम्ही ॲट अ टाइम 75 लोकां म्हळ्यार आम्ही 15 टेबल घालायची. 15 टेबल इंटू 5 75 लोकां एक पंत सोडताची. मोर दॅन VIP अदर दॅन VIP पण आम्ही पुरा लोकां हांगा सोडताची. Senior citizens, wheelchair bound, physically disabled, तांकां पुरो आमी फर्स्ट टेबल रिजर्व कोन्न दवरला सो दॅट तांणी डोरा दाखून भितर येता आनी तशीच हात धुवच्या वचयता. सो वी आर गिविंग इम्पॉर्टन्स टू देम ऑल्सो. ओल्ड अबाव 65 आनी आशिल्ले. आज मागशे एक बॅकग्राऊंड असा. आता हाणे प्रकाश भटान सांगिल्ल्या वर दिस टीम फ्रॉम बॉम्बे वडाळा मठ म्हळ्यार आमगेल JSB सार्वजनिक गणेशोत्सव समिती जो आसा इट इज आमगेल गणपती म्हळ्यार आमगेल गोकर्ण मठाचे गणपती म्हळ्यार ग्लोबल गणपती. थंय आमगेले वडाळा मठांत आम्ही साधारण सुमार वर्स दरगेना VIP रूम चालू केल्या. आता त्या VIP रूमांत तुम्ही पळयल्ल्या वराची सेम टाईप सिस्टम वी फॉलो. सो दिस इज नॉट न्यू टू मी अँड प्रकाश भट इज इन्चार्ज देर आणि आमगेलो मुकुंद कामत मामा तो बिकॉज ऑफ हिज कोहिनूर बॅकग्राऊंड ऑल 5-star VIP facility we give. So this all team which is there. So because of that background, this is easily taken care here in Goa. पर्तगाळी मित्र. थँक्यू. हंगे पूरा व्यवस्था मस्त अಚ್ಚುಕಟ್ಟು जाऊन जात पूरा जन काही धन्यवाद.